नमस्कार मंडळी, हर हर महादेव. महाशिवरात्रीसाठीच्या सर्व रांगोळ्या ह्या चॅनलवर अपलोड झालेल्या आहेत. तुम्ही जाऊन नक्कीच बघू शकतात. पण आजच्या या व्हिडिओमधील ज्या रांगोळ्या आहेत त्या एक नाही, त्या छोट्या छोट्या 4 रांगोळ्या आहेत आणि त्या खूप खास आहेत. खास आणि खूप सोप्या आहेत. त्या खास म्हणजे आजच्या व्हिडिओमधल्या ज्या रांगोळ्या आहेत त्या हाताचा वापर न करता फक्त बांगडीच्या साहाय्याने काढण्यात आलेल्या आहे. फक्त बांगडीच्या मदतीनेच काढण्यात आलेले आहेत. बांगडी म्हणजे टिंब ठेवून, पांढरे टिंब ठेवून फक्त ते बांगडीच्या आकाराने सरकवून त्याला असं छोटासा छानसा आकार देण्यात आलेला आहे. त्यासाठी तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि व्हिडिओला तर मग बघूया आजची रांगोळी कशी वाटली ते.
व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. रांगोळी कशी वाटली, आवडली असेल तर लाईक शेअर सबस्क्राईब नक्की करा. भेटूया उद्या दुपारी 2 वाजता.